पण जेव्हा आपण काय करतो, जेव्हा आपण बटन चालू ठेवतो तेव्हाच ती बेल वाजते, बरोबर आहे. म्हणजे ती कोणती बेल आहे, इलेक्ट्रिक बेल. जेव्हा त्याला आपण इलेक्ट्रिसिटी देतो, विद्युत प्रवाह देतो, तेव्हाच ती काय होते, बेल चालू होते, टिंगटॉंग आपल्याला आवाज ऐकायला येतो, बरोबर आहे. तर ही आहे इलेक्ट्रिक बेल. ही ह्याच्यामध्ये असतो इलेक्ट्रिक मॅग्नेट, बरोबर आहे. तर आता बघा, याला जेव्हा मी इकडे बटन चालू केलं, विद्युत पॉवर दिली, तर बघा आता मी हा समजा दरवाजाची बाहेरचा बटन आहे, बरोबर आहे. म्हणजे जेव्हा आपण ती कळ दाबतो तेव्हा काय होतं याच्यामध्ये, आता हा जो कॉईल दिसतोय तुम्हाला, बरोबर. तर त्याला मी जेव्हा इलेक्ट्रिसिटी दिली तेव्हा विद्युत प्रवाह जेव्हा मी चालू केला तेव्हा काय झालं, ह्या कॉईल मधून याला काय मिळाली, वीज मिळाली, बरोबर आहे. आणि त्यानंतर इकडे काय निर्माण झाली, कंपन निर्माण झाली. आणि ही कंपन निर्माण झाल्यामुळे आपल्याला याच्यातनं कसा आवाज आला, टिंग टॉंग असं एक विद्युत साऊंड निर्माण झाला त्याच्यामध्ये, बरोबर आहे. तर हे काम कशामुळे होतं, याच्यामध्ये कोणतं मॅग्नेट आपल्याला बघायला भेटतं, इलेक्ट्रिक मॅग्नेट. ठीक आहे. हे इलेक्ट्रोमॅग्नेटद्वारे हे काय करत असतं, काम करत असतं. अशा प्रकारे ही इलेक्ट्रिक बेल असते, ही आपल्याला काम करताना दिसून येते. मग ह्या इलेक्ट्रिक बेल आपण डोअर बेल वरती वापरतो, बरोबर आहे. तर मला सांगा, अजून कशा कशामध्ये आपण इलेक्ट्रोमॅग्नेट वापरू शकतो, वॉशिंग मशीन झालं, बरोबर आहे, फॅन झालं, फ्रीज झालं, कूलर झालं, बरोबर आहे. हे सगळे जे इलेक्ट्रिक गोष्टी आहेत, तर ह्या ज्या इलेक्ट्रिक गोष्टी आहेत त्या सगळ्यामध्ये काय वापरलं जातं, इलेक्ट्रोमॅग्नेट. आणि मग ह्या कॉईलला मी जेव्हा वीज सोडली, बघा इथे काही वायर्स इथे जोडलेले आहेत, बरोबर आहे. त्याच्याद्वारे काय झालं, त्याला काय मिळते, वीज मिळते, इलेक्ट्रिसिटी मिळते, बरोबर आहे. आणि ही कॉईलला गुंडाळली गेलेली आहे. आणि ही वायर ह्या कॉईलला गुंडाळली गेल्यानंतर त्याला मी जेव्हा कळ चालू केली तेव्हा ह्या कॉईलला काय मिळाली, एक एनर्जी मिळाली, इलेक्ट्रिसिटी मिळाली. आणि मग ही इकडनं काय झाली, ट्रान्सफर झाली. आणि मग त्याच्यामध्ये काय झाली, कंपन निर्माण झाली. आणि त्याच्यामुळे काय येतो, आपल्याला त्याचा आवाज ऐकायला येतो, बरोबर आहे. आला.